कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. देवगड रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी तर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलंय. यावेळी या रक्तदान शिबिरात 52 रक्तदात्यांनी रक्तदान शिबिराचा लाभ घेतला. नमस्कार. रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगडच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही घेत असतो. आज रोटरी क्लब ऑफ मँगो सिटीच्या 4थ्या वर्धापनशी आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने रक्तदान सगळे या ठिकाणी संपन्न करते आणि यासाठी 52 रक्तदात्यांनी आपलं रक्तदान या ठिकाणी केलं आहे. फॉरेस्ट ब्लड बँक आणि सिंधू रक्तमित्र आणि रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कॅम्प आज घेण्यात आला आणि त्यासाठी उत्स्फूर्त असा रक्तदात्यांचा प्रतिसाद आम्हाला मिळाला. त्या सर्व रक्तदात्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.